माणिकराव राणे वांत्या एरियेतलो जेन्ना अशें म्हाका कळोन येयलें की हांगा एक ऑर्गॅनीक शेती कशी करप हेजेर एक कॅम्प आसल्या कारणान हांव मुद्दम आवर्जून थंयसर आयलो आनी हेजेर एक असो दिसून येयलो की एका टायमाचेर आमी भुरगेपणाचेर हांगासून ह्या गांवांसून ना म्हणशात जाल्यार दर सोमाराच्या बाजाराच्या दिसा अश्यो मिरसांगो ज्यो बशीर बसोन घेवन वयताले आयज ती परिस्थिती उरोंक ना. तर हेजेर जेन्ना आमी विचार केलो ही कित्याक ना आयज कित्याक मिरची जावंक शकना हांगासर ह्या एका टायमार म्हणजे म्हाजे ल्हानपणी अश्यो लोडाचे लोड वचताले आयज म्हणलो एक जर पोती पळयशात जाल्यार मिरसांग जायना पावसान तर हेजेर विचार करपाचो प्रश्न पडयलो. तर तेन्ना आमकां अशें दिसून येयलें की जेन्ना आमी हे कॅमिकल जेन्ना जितले आमी जे कॅमिकल जे फर्टिलायझर जे आमी यूज केल्ल्या कारणान आमच्या जमनीचो कस हो सगळो सोंपलेलो आसा. पण आतां आमी एक कितें केलां आमी एक हाफ डेचो सेमिनार जो घेतला तो फक्त टॉक जाला तेजेर विचार विमर्श जाले आनी आतां जे आमी वयतले ते प्रत्येक शेतकऱ्याचे म्हणजे जशें काजीच्या बाबतींत जर पळयशात जाल्यार खोड किडो हो सामको इतको हें जाला की आमी प्रोडक्शन लायत गेले पण जेन्ना फाटल्यान आमचे जे लायल्ले प्रोडक्शन हे खायत खायत काबार जायत गेले. हेजेर जे आमी जेन्ना एग्रीकल्चर डिपार्टमेंटा कडेन गेले जाल्यार हे न्यूली जे अपॉइंटमेंट आसा अपॉइंटेड जाल्ले आसा जे पयलींचे आसा तांकां बरें ज्ञान आसा. माझे नाव राजेश राणे. शेती हो आमचो पारंपरिक धंदो असा. त्यामुळे आज आम्ही विचार केलो की विषमुक्त शेती ही काळाची गरज असा आणि ही विषमुक्त शेती आज आमच्या आरोग्याक जे अपायकारक रोग जाता प्रत्येक खाण आम्ही सेवन केल्या उपरांत म्हणून आज आम्ही निर्णय घेतलो की गावच्या सगळ्या युवा भुरग्यांनी आणि आमच्या जाणट्यांनी एकीकडे येऊन ही विषमुक्त शेतीक लागून आम्ही फुडें वयचे म्हणून आज आम्ही मुद्दाम आमच्या सगळ्यांनी एकीकडे येऊन आम्ही पणजेच्यान पुण्याच्यान आम्ही खास लोक आमकां मार्गदर्शन करपाक हांगा हाडलेले आसा जेणे आमकां ऑर्गेनिक शेतीचेर त्याच प्रमाणे विषमुक्त शेती कारण आज पूर्ण प्रमाणात केमिकल आम्ही नष्ट करू शकना तरी सुद्धा त्याचे आमच्या जिवाक अपायकारक जावचे न्हू अशें आमी आयज शेती करपाची म्हणून आमी आयज मार्गदर्शन घेतलेलें आसा आणि याचो फायदो आमकां जातलो अशी अपेक्षा करता. सरकार आमचो जो मनोहर पर्रीकरांनी ऑर्गॅनिक करपाक फुडें हाडलेलो आणि म्हणून आता आमचे प्रमोद सावंत आणि आता जे नवीन मंत्री आमचे बाबू कवळेकार एग्रीकल्चर मिनिस्टर यांनी कॉन्सेप्ट जर आमी तेंचे कडेन गेले जाल्यार कितें आमी आमकां जाय आनी कशें करतले हे आमकां पयलीं खबर आसपाक जाय. तितून हो जो आमचो जो सेमिनार आसा हो सरकाराशी कांयच रिलेटेड ना. हो तेंच्यांनी आमचो संबंदीत म्हणजे आम्ही प्रिपेअर पयलीं जावपाक जाय की बाबा शेती कशी आसची ऑर्गॅनिक म्हणजे कितें. खुबशीं वर्सां ह्या वर्सांनी हांव बरोचसो शेतीन इंट्रस्ट घेता पूण केमिकल रासायनीक आणि ऑर्गॅनिक हितून बऱ्योचश्यो म्हणजे बरोचसो फरक आसा. जे सहकार्य घेतल्याने हो आज प्रोग्राम घडोवन हाडपाचो हांवें प्रयत्न केला. हे म्हाका मना पासून इच्छा आहा हांव स्वता करता त्या लोकां पर्यंत पावप ही एकच भावना आहा. आणि ओवरऑल शेतकऱ्यांचो कसो रिस्पॉन्स आशिल्लो? शेतकऱ्यांचो जेन्ना पयले अशें आमचें डिस्कशन जालें त्या अडवयच्या लोकांनी म्हाज्या बांधवांनी म्हाज्या सहकार्यानी इतको म्हाका पाठिंबो दिलो की तूं तांकां घेवन यो हांगासर एक लेक्चर आमी अटेंड करुया आनी तेच्या उपरांत त्यांच्या सजेशनानुसार आमी शेती जी करता ती ऑर्गॅनिक शेती करून समाजा फुडें एक अडवय गांवचें नांव फुडें हाडुया. नमस्कार, मी अमित विचारे. मी मूळचा रत्नागिरीचा आहे आणि राणेसाहेबांबरोबर भीमराव राणेसाहेबांबरोबर भेट झाल्यानंतर त्यांनी मुळात खूप चांगला इंटरेस्ट दाखवला की इथे सद्यस्थितीला चाललेली शेतीची परिस्थिती किंवा आपण ज्या दिशेचा आपला प्रवास आहे हा प्रवास एका घातक वळणाकडे चाललाय हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ही सुधारावं या दृष्टीने आमचा पहिलं बोलणं झालं. पण जसं आता उमेश भोसलेंनी सांगितलं की शेतीमधले घटक याचबरोबर दूध हा विषय सुद्धा तितकाच घातक झालाय किंवा तो तुमच्या शरीराला हानिकारक एका स्टेप पर्यंत आपण नेऊन ठेवलाय. तर त्याच्यामध्ये सुद्धा वळून पुन्हा जी आपली देशी गाय आहे या एका घटकावर कॉन्सन्ट्रेट करून आपण आपल्याकडच्या दुधाचा प्रतवारी कशा पद्धतीने सुधारू शकतो किंवा दूध आत्ता आपण जे पितोय किंवा जे यूज करतोय दररोजच्या वापरात त्याच्यापासून तुमचं नुकसान कसं होतंय. तर शेतीबरोबर हाही एक महत्वाचा घटक आहे दररोजच्या जगण्यातला. तर ही गोष्ट बदलावी आणि याच्यामध्ये बदल व्हावेत. तर शेतकऱ्यांकडे याही गोष्टी संदर्भात बऱ्याच अडचणी आहेत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता मातीपासूनचा. मुळकूच मोठ्या प्रमाणात येते, बुरशी मोठ्या प्रमाणात असते मातीमध्ये किंवा फळांची साईज कमी होते, फळ ज्या तुलनेला लागायला हवेत असे लागत नाहीत. असे जे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतात असेच प्रश्न त्यांच्याकडे होते. फक्त मला गॅप हा दिसला, नॉलेज गॅप दिसला इथे जास्त. नॉलेज गॅप, कारण शेतकऱ्यांना सगळं करतात, वर्षानुवर्ष शेतकरी करतायत, शेती खूप चांगली करतायत ते, पण ज्या काही चांगल्या गोष्टी किंवा नवीन तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे ते नाही पोहोचले ना. ते फक्त पोहोचवायचं आणि ते त्याच्यामधला गॅप भरून काढायचं काम करतात.